नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण या आयुर्वेदिक वनस्पतीविषयी माहिती घेणार आहोत। मित्रांनो, या वनस्पतीचे नाव आहे पानफुटी। या वनस्पतीस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे असू शकतात। या पानफुटी वनस्पतीच्या नावानुसार ही वनस्पती ज्या ठिकाणी आपण या वनस्पतीचे पान जमिनीमध्ये लागवड केली त्या ठिकाणी यास नवीन रोपटे तयार होतात। त्यामुळे पानफुटी असे नाव या वनस्पतीस मिळालेले आहे। हे बघा, आपण या पानापासून या ठिकाणी नवीन रोपटे तयार झालेले आहे। आता आयुर्वेदिक महत्त्व सांगायचे झाल्यास मूतखडा, ज्याला आपण किडनी स्टोन असेही संबोधतो, मूतखडा होऊ नये म्हणून किंवा मूतखडा झाल्यास या वनस्पतीचे एक पान सकाळी ब्रश केल्यानंतर आपण सेवन केल्यास निश्चितच आपणास मूतखडा या गंभीर आजारापासून आराम मिळू शकतो किंवा तो होऊ नये म्हणून आपण काळजी घेऊ शकतो। यासाठी आपणास अगदी सोपी पद्धत आहे। या वनस्पतीचे पान तोडून अगदी स्वच्छ पाण्याने धुवून आपण सकाळी ब्रश नंतर आपण ते चावून खाल्ल्यास आपणास किडनी स्टोन, तसेच त्यास मूतखडा आपण म्हणतो, यापासून आपणास नक्कीच आराम मिळेल। अशा पद्धतीचे एक आयुर्वेदिक महत्त्व या वनस्पतीचे आहे। आपण सहज प्रयोग करू शकता। धन्यवाद।